माझे जसे झलक कोकणची ग. नमस्कार. तर मी काय म्हणतोय माहिता, आज आम्ही एक चॅनेल काढलेलो कोकणातल्या माणसाचो, आपुलकीचो, रीतिरिवाजांचो आणि अस्सल मालवणीतलो असो चॅनेल आज आम्ही काढलेलो. मालवणी भाषा कोणाक नाही आवडणार, तुमका काय सांगू होया. हां, तर आमचो प्रयत्न काय, जो माणूस कोकणाच्या बाहेर राहता ना, जे जिकडे जिकडे पण असत त्याका वर्षाचे 12 महिने कोकणाची उणीव जाणत असता, बरोबर. तर त्यांका कोकण दाखवचा आपला ह्या काम, बरोबर. कशा हेतून तर 12 महिने त्यांका कोकण दाखवून मोबाईलच्या माध्यमातून मनोरंजन करण्याचा आपण काम उचललेला असा. तर तुम्ही सगळ्यांनी आमका साथ द्यावा, आमच्या वांगडाक यावा आणि चॅनेल सबस्क्राईब करा, आमचा फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्रामवर आमका फॉलो करा. तर आज काय गणेश चतुर्थी, बरोबर. तर गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर आज आम्ही ह्यो चॅनेल काढलेलो आता गणेश चतुर्थीचे सगळे व्हिडिओ तुमका येतले. ही अशी हिरव्या रम्य वातावरणात गणपतीचं आगमन कसा होता ना आमच्या गावात दणदणीत, तर बघा तुम्ही. चला तर सगळ्यात आधी घरातल्या देवांची पूजा. देव बघा आमचे लय जुने होता, सकळ मकळ पूजा करून झालेली सर आमचो गणपती बसतलो. ही थोडी सजावट आम्ही बारीकशी केलेली ही बघा. माती एक आम्ही आंब्याचा ताळ बांधला, तो काय सगळ्यांकाच माहित. इतर काय हरणाट शिपटा असत, चांगला असत, कौंडाळा ती सफेद ते सफेद शिरवाळा म्हणतात ते का, काकडी, भेंडू. नारळ आपण नंतर लावतो जरा गणपती इल्यानंतर, कारण कसा गणपती ठेवल्यावर जरा नारळ ॲडजस्ट करू जाता. तर थोडी आमची सजावट बघा आता. ह्या प्रकारे आपण सजावट करतो आमच्या घराकडे. हे आता हरताळकर त्यांची काल पूजा होता, परत आज सकाळी आपण करतो आणि गणपती यावच्या अगोदर यांचं विसर्जन करतो. चला तर आता हरताळकांचं विसर्जन करूया. हरताळकांचं विसर्जन आपण विहिरीकडे करतो. विसर्जन चाललेला बघा. आई आमची पूजा करता. विसर्जन आपल्या हरताळक्यांचं झालेलं आता. तर चला आता गणपती आणूक जाऊया.
ह्यो आमचो गणपती छोटोसो. चला नारळ वगैरे ठेवलेलो हा. चला आता गणपती घराकडे नेऊची तयारी. चला आता भटजींका शोधूक जाऊया, नाही तर पूजेक येळ होतलो. हे बघा गावले गावले मुसळ्यांच्या घराकडे असं. एवं ग्रह गुण विजय म्हणायचं मम आत्मना शिरते प्रतिगुणार्थ फलप्राप्त्यर्थं प्रतिवार्जिक वेदं परदेवतेन गिरिवदाभ्यं पूजनात् केन्द्रमकटिके परिवर्तनात् पाणितो तद्रातं मुनिविमुक्तान् त्या गणपती पूजनावरती तांदूळ घालून विनायकाची सेवा केलेली ती गोड माणूस घेऊन नोकरी धंदा उद्योग व्यवसाय आपापल्या चला गाराणा घालून घेतल्यानी भडकीनी पूजा आता झाली. चला आता आरती करून घेतली आम्ही आणि सालाबादप्रमाणे नैवेद्य दाखवलेलो. हा नैवेद्यात आपण मोदक आणि 5 प्रकारचे मिक्स भाजी केलेले आहेत, वरण भात इतकं नैवेद्य दाखवलेलो. हा मी काय म्हणतं, यूट्यूबवर आपलं चॅनेल असा आम्ही सिंधुदुर्गकर नावान बरोबर, तो आता सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर सेम नावान दोन्ही ठिकाणी पेज असत, ती जाऊन फॉलो आणि लाईक करा लगेच, म्हणजे तुमका कोकणातले फोटो बिटो येत रावतले टाईम टू टाईम, कधी लेट होऊचो ना. मग थंय जाऊन लगेच आता फॉलो आणि लाईक करा
आणि एक सांगताय तुमका, आजचो व्हिडिओ कसो झालो, आवडलो की नाही तुमका, तो नक्की कमेंट करून सांगा. कारण मी आजपासूनच चॅनेलची सुरुवात केलंय. हां, तर माका सगळा सांगा व्यवस्थित कसा काय करू काय, आणि तुमका व्हिडिओ आवडलो की नाही माका नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका, आधीच सांगतोय. हां.